नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रवींद्र माने, राज्यकर निरीक्षक 2017 बॅच. आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण जो व्हिडिओ आणलाय किंवा घेऊन येत आहोत, त्या व्हिडिओमध्ये क्वालिटीचे जे फ्रिक्वेंटली विचारले जाणारे प्रश्न असतात ते दोन टॉपिकमधून जास्त असतात. एक म्हणजे परिशिष्टावरती प्रिलिमला प्रश्न येतो, ज्याला इंग्लिशमध्ये शेड्यूल्स म्हणतात. टोटल शेड्यूल्स 12 आहेत आणि 12 शेड्यूल्स पैकी बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये 12 शेड्यूल्स लक्षात राहत नाहीत. थोडक्यात आपण त्याच्यावरती आज बोलणार आहे. आणि दुसरा एक पार्ट आहे ज्याचा मी स्वतंत्र व्हिडिओ बनवतो, ते म्हणजे सगळे भाग घटनेचे. सो आज आपण परिशिष्टांवरती बोलणार आहे. परिशिष्ट 12 च्या 12 लक्षात कशी ठेवायची, त्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी अंतर्भूत आहेत आणि परीक्षेसाठी कुठले फॅक्ट्स महत्वाचे आहेत, आणि सतत जे प्रश्न परीक्षेला विचारले जातात ते कसे आपल्याला रिकलेक्ट होतील. तर मला वाटतं या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचे बरेचसे पॉईंट्स कव्हर होतील. सो सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षांमध्ये याचा फायदा होईल. जमलं तर याच्या नोट्स काढल्या तरी चालतील, ठीक आहे. किंवा बिफोर एक्झाम परत एकदा हा व्हिडिओ तुम्ही फास्ट मध्ये ऐकला तरी चालेल. सो सुरू करूया. सगळ्यात पहिलं आपल्या परिशिष्टांची जर लिस्ट पाहिली किंवा अनुसूचीची लिस्ट पाहिली, कधी कधी बघा परिशिष्टाला मराठीत दोन शब्द आहेत, परिशिष्ट पण म्हणतात आणि अनुसूची पण म्हणतात. कन्फ्युजन झालं तर इंग्लिशमध्ये शेड्यूल शब्द बघा. शेड्यूल्स किती आहेत टोटल, तर 12 शेड्यूल्स आहेत. आता बऱ्याच वेळा प्रश्न निर्माण होतो की सर शेड्यूल्स आणि पार्ट्स काय फरक आहे. मोस्ट ऑफ द टाइम हे सांगितलं जात नाही की शेड्यूल्स आणि पार्ट्स मध्ये काय फरक आहे, जसं शिकवलं जातं किंवा तुमच्याकडून म्हणून घेतलं जातं. सगळ्यात पहिले याला आपण डिस्टिंग्विश करू की पार्ट्स आणि शेड्यूल्स मध्ये काय फरक आहे. बघा, पार्ट्स जे आहेत ते आपल्या घटनेचे जे आर्टिकल्स आहेत, म्हणजे आपल्या घटनेमध्ये जे मुद्दे लिहून ठेवलेत, पॉईंट्स लिहून ठेवलेत, रूल्स लिहून ठेवलेत, ते पॉईंट वाईज लिहिले 1, 2, 3, 4 असे जवळपास 395 पर्यंत गेले. आणि या प्रत्येक मुद्द्याला आपण आर्टिकल म्हणतो, कलम म्हणतो, अनुच्छेद म्हणतो, ठीक आहे. आता ह्या कलमांना त्यांनी प्रॉपर सेग्रिगेशन केलंय, म्हणजे जसं की 1 ते 4 जी कलम आहेत त्यांना त्यांनी भाग क्रमांक 1 नाव दिलंय, 5 ते पुढे 12 पर्यंत किंवा 11 पर्यंत कलम आहेत त्यांना आपण भाग नंबर 2 दिलाय. सो हे डिवाइड जे केलंय ना, ते आपल्या पुस्तकात कसे चॅप्टर्स असतात 1, 2, 3, 4, 5 तसे ते डिवाइड केले, त्याला आपण पार्ट्स म्हणायचं, ठीक आहे, त्याला भाग म्हणायचं घटनेचे. असं डिव्हिजन करून झाल्यानंतर आपले भाग किती झाले, तर जवळपास त्यावेळेस आपले 22 भाग होते आणि आता जवळपास 25 भाग झाले, ज्यामध्ये 4 भागांची वाढ झालेली आहे आणि त्यामध्ये 1 भाग डिलीट झालेला आहे. याच्यात आपण स्वतंत्र बोलू, परंतु परिशिष्ट आणि भागामध्ये फरक सांगण्यासाठी मी हे सांगितलं. आता परिशिष्ट म्हणजे काय, तर परिशिष्ट म्हणजे ज्या गोष्टी भागांमध्ये किंवा आर्टिकलमध्ये मेन्शन करण्यास स्वतंत्र वाव नव्हता, तर त्या गोष्टींना स्वतंत्र घटनेच्या शेवटी मेन्शन केले, आणि हे जे शेवटी जोडलेल्या गोष्टी आहेत त्याला आपण परिशिष्ट किंवा अनुसूची म्हणायचं. आय होप कळलं असेल तुम्हाला. या घटनेची निर्मिती ज्यावेळेस झाली त्यावेळेस जवळपास 8 परिशिष्ट होती, आणि 8 परिशिष्टांमध्ये वेळोवेळी वाढ होऊन जवळपास आता 12 परिशिष्ट झाली आहेत. सगळ्यांनी ही 12 परिशिष्ट या लेक्चरमध्ये काळजीपूर्वक ऐका. ज्यांची अगोदर झाली आहे त्यांनी रिव्हिजन साठी ऐका, आणि ज्यांची अगोदर नाही झाली आहेत त्यांनी व्यवस्थित ऐकून नोट्स काढून ठेवा. याच्यावरती हमखास प्रश्न येणार आहे डिसिप्लिनच्या परीक्षेत किंवा पुढच्या येणार सगळ्या परीक्षेत. सगळ्यात पहिलं 12 परिशिष्टांमध्ये काही गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायला सोप्या आहेत. सगळ्यात पहिलं परिशिष्ट कसं लक्षात ठेवायचं, बघा पहिलं परिशिष्ट कोणाला अलॉकेट केलं जाईल, तर भारताच्या राज्यांसाठी. सो सगळ्यांना भारताच्या राज्यांचं डिटेल इन्फॉर्मेशन व्हावं म्हणून पहिल्या परिशिष्टामध्ये भारताची राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश. आपल्या देशामध्ये काही प्रदेश राज्य म्हणून कन्सिडर केले जातात आणि काही प्रदेश आपल्या इथे केंद्रशासित म्हणून कन्सिडर केले जातात, ज्याला इंग्लिशमध्ये स्टेट्स अँड युनियन टेरिटरी म्हणतात. त्यामुळे आपलं पहिलं परिशिष्ट कशासाठी असणार आहे, इंडिया म्हणजे त्याचं स्टेट्स आणि त्याची केंद्रशासित प्रदेश. सो हे कोणाच्याही लक्षात राहील, क्लिअरली सांगितलंय कसं लक्षात ठेवायचं. पहिलं आहे, सो पहिली प्रायोरिटी आपल्या देशाला, आपल्या राज्याला, आपल्या केंद्रशासित प्रदेशांना, म्हणून सगळ्यात पहिलं मेन्शन केलं. दुसरं परिशिष्ट कसं लक्षात ठेवायचं, 2 आहे आणि त्याच्यात 2 अक्षर आहे, ठीक आहे. आय रिपीट, 2 आहे परिशिष्ट नंबर आणि 2च अक्षर. 2 अक्षर कोणती, भत्ते. भत्तेला इंग्लिशमध्ये म्हणतात अलाउन्सेस किंवा पगार, सॅलरी. सो या दुसऱ्या परिशिष्टामध्ये तुम्हाला भत्ते हे सांगितलेलं आहे. सो तुम्ही शॉर्ट मध्ये लक्षात ठेवा मराठीत भत्ते, आणि भत्तेला 2 अक्षर आहेत म्हणून दुसरं परिशिष्ट, क्लिअर. आता भत्त्यांमध्ये तुम्हाला कोणाकोणाचे पगार भत्ते सांगितले हे परीक्षेला विचारलं जाऊ शकतं. सो लक्षात कसं ठेवायचं, सगळ्या महत्वपूर्ण पोस्ट आहेत त्यांचे भत्ते इथं दिले. आय रिपीट, सगळ्या घटनात्मक महत्वपूर्ण पोस्टचे पगार भत्ते इथं दिलेले आहेत. उदाहरणार्थ सगळ्यात पहिली महत्वाची पोस्ट आपल्या देशात कुठली असते, राष्ट्रपती. क्लिअर, लक्षात कसं ठेवायचं बघा, राष्ट्रपती. राज्यातली त्याची समतुल्य पोस्ट कोणती आहे, राज्यपाल राज्याचे. सो 2 पोस्ट झाल्या. आता यायचं संसदेमध्ये. संसदेमध्ये 2 सभागृह आहेत आणि 2 सभागृहांमध्ये 4 पीठासीन अधिकारी असणार आहेत. जसं की लोकसभेमध्ये 2 पीठासीन अधिकारी, पीठासीन अधिकारी म्हणजे जे पुढे खुर्चीमध्ये बसतात ते. लोकसभेच्या केसमध्ये आपण त्यांना म्हणतो लोकसभेच्या अध्यक्ष उपाध्यक्ष, इंग्लिशमध्ये त्यांना म्हणतो स्पीकर डेप्युटी स्पीकर.
आणि नंतर राज्यसभेच्या केसमध्ये आपण त्यांना म्हणतो राज्यसभेचे सभापती उपसभापती, ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो चेअरमॅन डेप्युटी चेअरमॅन. ठीक आहे, आता हे चार व्यक्ती जे आहेत त्यांचे सुद्धा पगारभत्ती दुसऱ्या परिशिष्टात मेन्शन आहे. सेम संसदेत सारखीच बॉडी आपल्या राज्यामध्ये, ज्याला आपण राज्याचं विधानमंडळ म्हणतो. राज्याचं विधानमंडळ जर बोलत असेल तर त्याला स्टेट लेजिस्लेचर बोलतो, आणि जर स्टेट लेजिस्लेचर बोललं तर बऱ्याच राज्यामध्ये तुम्हाला दोन हाऊस दिसतात, लोकसभेसारखं विधानसभा, राज्यसभेसारखं विधान परिषद. तिकडे जे चार पीठासीन अधिकारी बोललो ते इकडे पण लागू होतात, फक्त नाव बदलणारे. तिकडे लोकसभेचे चार होते, इथं विधानसभेचे चार, आणि तिकडे राज्यसभेचे चार पीठासीन अधिकारी, इकडे विधान परिषदेचे चार. सेम स्पीकर, डेप्युटी स्पीकर, अध्यक्ष उपाध्यक्ष विधानसभेच्या बाबतीत, आणि नंतर चेअरमॅन डेप्युटी चेअरमॅन म्हणजे सभापती उपसभापती विधान परिषदेच्या बाबतीत. सो हे चार आणि ते चार किती झाले, टोटल आठ व्यक्ती. त्यानंतर अजून दोन व्यक्तींना ऍड करा, जसं की जजेस आहेत आपले, जजेसचे दोन प्रकारचे जजेस आहेत, एक सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि दुसरं उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, दोघे पण इथं कव्हर होतात. आणि शेवटी राहिलेले व्यक्ती किंवा पद म्हणजे कॅग, कंट्रोलर अँड ऑडिटर जनरल. या विषयावरती किंवा कंट्रोलर वरती, ऑडिटर जनरल वरती, कॅग वरती मी स्वतंत्र व्हिडिओ बनवलाय, लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देतो, तिथून तो व्यवस्थितरित्या 10-15 मिनिटांमध्ये कव्हर होते, तिथून ते कव्हर करून घ्या, महत्वपूर्ण संस्था आहे. दुसरं परिशिष्ट कळलं असेल तुम्हाला, दुसऱ्या परिशिष्टामध्ये ह्या सगळ्यांचं मेन्शन केलंय. एक नोटीस झालं का तुम्हाला, इथे राष्ट्रपतींसोबत उपराष्ट्रपती मेन्शन केलेलं नाहीये, परंतु उपराष्ट्रपतींचं नाव जरी मेन्शन नसलं तरी उपराष्ट्रपती पदाचं नाव मेन्शन आहे वेगळ्या रूपात. कसं, राज्यसभेचे अध्यक्ष किंवा राज्यसभेचे सभापती, चेअरमॅन ऑफ राज्यसभा कोण असतं, उपराष्ट्रपती असतात. त्यांना पगार जो आहे तो राज्यसभेचा सभापती म्हणून मिळतो, उपराष्ट्रपती म्हणून मिळत नाही. म्हणून पगार भत्त्यांमध्ये उपराष्ट्रपती नाव न लिहिता ते कोणतं नाव लिहिलंय त्यांनी, राज्यसभेचा सभापती. हे सगळ्यांना ज्यांचं क्लिअर झालं नसेल त्यांचं आज आपण क्लिअर केलेलं आहे. ठीक आहे, तुम्हाला प्रश्न कसा येईल आता दुसऱ्या परिशिष्टावर, सिम्पल क्वेश्चन येईल. दुसऱ्या परिशिष्टामध्ये कोणाकोणाच्या पगार भत्त्यांचा समावेश आहे, मी समराईज करतो परत. राष्ट्रपती, राज्यपाल, त्यानंतर आठ पीठासीन अधिकारी, चार पीठासीन अधिकारी संसदेचे, चार पीठासीन अधिकारी तुमचे राज्याच्या विधानमंडळाचे, सुप्रीम कोर्ट, हायकोर्टचे जजेस, ठीक आहे, आणि कॅग, या सगळ्यांचा समावेश दुसऱ्या परिशिष्टात होतो. सो आय होप की सगळ्यांना दुसरं परिशिष्ट कळलंय आणि मी बऱ्यापैकी त्याच्यात क्लॅरिफिकेशन आणले. तिसरं परिशिष्ट कसं लक्षात घ्यायचं, तिसरं परिशिष्ट तुम्ही लक्षात ठेवू शकता, श प थ. श प थ म्हणजे तीन अक्षर आहेत, ठीक आहे, आणि तिसरं परिशिष्ट आहे. सो गेल्या वर्षी राज्यसेवा पूर्व परीक्षेला हे प्रश्न आलेला वन लाईनर क्वेश्चन होता, खूप इझी होता, परत रिपीट होऊ शकतो. सो लक्षात ठेवा, शपथ हे जे आहेत सगळ्यात त्या कुठल्या परिशिष्टात दिल्यात, तिसऱ्या परिशिष्टामध्ये दिल्यात. आता पुढचा प्रश्न आहे, जसं दुसऱ्या परिशिष्टा संदर्भात मी सांगितलेलं तसं तिसऱ्या परिशिष्टात डिटेल देतो. तिसऱ्या परिशिष्टामध्ये तुम्हाला कोणाकोणाच्या शपथविधींचा समावेश केलेला आहे, तर कोणाकोणाच्या शपथविधींचा समावेश केलाय लक्षात कसं ठेवायचं, मी खूप सिम्पल सांगणार आहे, सेन्स डेव्हलप करून सांगतो. असं लक्षात ठेवा की तुम्हाला मंत्री व्हायचंय, आणि मंत्री व्हायचं असलं तर तुम्हाला कुठल्या स्टेजेस मधून जावं लागेल. मी केंद्राचा मंत्री सांगतो उदाहरणार्थ, तुम्हाला केंद्रात मंत्री व्हायचंय तर पहिलं म्हणजे तुम्हाला संसदेचा सदस्य व्हावं लागेल, आणि संसदेचा सदस्य व्हायचं तर इलेक्शन लढवावं लागेल. तर सगळ्यात पहिली स्टेप येते इलेक्शन लढवणं, तेव्हा तुम्ही असता उमेदवार, कॅन्डिडेट, मग तेव्हा एक शपथ घ्यावी लागणार. तुम्ही निवडून आलात संसदेमध्ये, लोकसभा किंवा राज्यसभा काही असेल, निवडून आलात की तुम्ही काय होणार, खासदार म्हणणार तुम्ही स्वतःला किंवा एमपी म्हणणार, तेव्हा एक शपथ घ्यावी लागेल. आणि तिसरी शपथ तुम्हाला मंत्रीपद मिळाल्यावरती. सो शेवटच्या दोन शपथा ज्या सांगितल्या, खासदार झाल्यावरती आणि मंत्रीपद मिळाल्यावरती, त्या राष्ट्रपती देतात. आणि पहिली जी शपथ आहे ती तुम्हाला भारत निर्वाचन आयोग देतो, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. सो तीन शपथा तुम्हाला केंद्रात मंत्री होताना घ्यावे लागतील, आणि तीन शपथा तसंच राज्यात मंत्री होताना घ्याव्या लागतील, आणि ह्या सहा शपथांचा उल्लेख तिसऱ्या परिशिष्टात. सिंपल, तीन आणि तीन टोटल किती झाले, सहा. हे असेच लक्षात राहिले तुमच्या. आता कोणाला ऍड करायचं, जे मागे तुम्हाला शेवटी सांगितलं ना दुसऱ्या परिशिष्टात, जज दोन टाईपचे, सुप्रीम कोर्टचे, हायकोर्टचे आणि कॅग, या तिघांना कॉपी पेस्ट इथं पण करून टाकायचं. मग टोटल किती झाले, सहा तुमचे मंत्री, खासदार आणि उमेदवार म्हणून. तसंच तुम्हाला राज्यामधले, राज्यातला मंत्री व्हायचा असेल तर उमेदवार म्हणून पहिलं, त्यानंतर आमदार म्हणून, त्याच्यानंतर राज्याचा मंत्री म्हणून. असे सहा शपथी, जजच्या दोन शपथी म्हणजे सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टच्या, आणि शेवटी तुम्हाला आहे कॅगची शपथ. सो ओव्हरऑल तुमच्या तिसरं परिशिष्ट कसं लक्षात ठेवायचं ते सुद्धा सांगितलं. आय होप कळलं असेल तुम्हाला. भत्ते दुसरं परिशिष्ट, शपथ तीन अक्षर, शपथ, भत्ते दोन अक्षर, म्हणून तसं दोन अक्षर दुसरं, तीन अक्षर शपथ, तिसरं परिशिष्ट. ठीक आहे, आणि मी तुम्हाला आतल्या गोष्टी पण लक्षात ठेवा, कारण की आतल्या गोष्टींवरती पुढे प्रश्न येणार आहेत. ठीक आहे, नेक्स्ट आहे चौथं परिशिष्ट. चौथ्या परिशिष्टामध्ये खूप सिंपल आहे. चौथ्या परिशिष्टामध्ये राज्यसभा, राज्यसभा चार अक्षर आहेत आणि चार अक्षर राज्यसभेचे असल्यामुळे राज्यसभा शब्द लक्षात ठेवायचा. आता तुम्ही म्हणाल सर काय राज्यसभा,
राज्यसभेमध्ये प्रत्येक राज्याला काही विशिष्ट प्रमाणात सीट्स अलॉकेट केलेले असतात, आणि हे जे सीट अलोकेशन आहे राज्यसभेचं ते घटनेच्या कलम 80 मध्ये बघायला मिळेल. 80 कलमामध्ये तुम्हाला राज्यसभेचं कंपोजिशन दिलेलं आहे. सो ते कलम पण लक्षात ठेवा पॅरेलली या अभ्यास करतानाच. 80 कलमामध्ये राज्यसभेची रचना दिलेली आहे. आता राज्यसभेच्या रचनेमध्ये प्रत्येक राज्याला आणि केंद्रशासित प्रदेशाला काही सदस्य निवडून दिलेले आहेत किंवा सदस्य अलोकेट केलेले आहेत. जसं की महाराष्ट्राच्या केसमध्ये महाराष्ट्राला 19 सदस्य दिलेत आणि युपीला जवळपास 31 सदस्य दिलेत. हे कशाच्या आधारावरती ठरतं? हे लोकसंख्येच्या आधारावरती ठरतं आणि लोकसंख्यावर प्रत्येक राज्याला हे फरक आहे. सो कोणत्या राज्याला किती सदस्य आहेत राज्यसभेमध्ये हे चौथ्या परिशिष्टात दिलं. त्यामुळे लक्षात कसं ठेवायचं? राज्यसभेच्या सीट्स असं लक्षात ठेवू शकता आणि जास्त नाही राहिलं तर 4 अक्षर राज्यसभा एवढं लक्षात ठेवा. सिम्पल तुम्हाला क्लिअर कट सांगितलेलं आहे. सो आतापर्यंत तरी ट्रिक वर्क झाली. दुसरं तिसरं आणि चौथं परिशिष्ट. पहिल्यासाठी तर सांगितलं की भारताची राज्य आणि केंद्रशासित प्रदेश सुरुवातीला येणार कारण आपण भारताला प्रायोरिटी देतो म्हणून फर्स्ट नंबर त्याला दिला. ठीक आहे, आता पाचव्या परिशिष्टावरती वर्क होतीये का ट्रिक बघूया. पाचवं परिशिष्ट आणि 5 अक्षर अनुसूचित. मराठीमध्ये त्याला अनुसूचित म्हणतात. अनुसूचित म्हणजे काय? इंग्लिशमध्ये त्याला म्हणायचं शेड्युल्ड. ठीक आहे, शेड्युल्ड एरिया किंवा शेड्युल्ड जे काही जमाती असतात अनुसूचित जमाती असतात त्यांच्याबद्दल ह्या परिशिष्टामध्ये दिलेलं आहे. सिंपल आहे. सो या परिशिष्टामध्ये तुम्हाला अनुसूचित शब्द लक्षात ठेवायचा, शेड्युल्ड वर्ड लक्षात ठेवायचं आहे. मराठीत लक्षात ठेवलं तर ट्रिक वर्क होईल तुम्हाला. ठीक आहे, अनुसूचित. ठीक आहे, सो अनुसूचित हे पाचव्या शेड्युलमध्ये आहे आणि 6वं शेड्युल पण अनुसूचितच आहे परंतु त्याच्यामध्ये 4 विशिष्ट राज्यांचा समावेश आहे. त्यामुळे 5 आणि 6 हे सिमिलर आहे परंतु 6व्या परिशिष्टामध्ये तुम्हाला 4 विशिष्ट राज्यामधल्या शेड्युल्ड एरियाबद्दल त्यांनी भाकित केलेलं आहे. आता ही कुठली राज्य आहे ते खूप महत्वाचं आहे तुम्हाला परीक्षेला येईल. तिथे पण मी एक ट्रिक बनवली आहे असं लक्षात ठेवायचं. सुरुवात आणि एंड ही मुलांच्या नावाने होते म्हणजे सॅम आणि राम. सॅम म्हणजे आसाम आणि राम म्हणजे मिझोराम. ठीक आहे, हे दोन झाले. आता मधली दोन राज्य कोणती आहेत? सो लक्षात ठेवायचं पूर किंवा मेघ असं लक्षात ठेवा. मेघामुळे म्हणजे पावसामुळे पूर येतो आणि त्या दोन नावावरून तुम्ही ही दोन राज्य लक्षात ठेवू शकता, मेघालय आणि त्रिपुरा. आता इथं जास्त कन्फ्युजन होतं म्हणून आसाम मेघालय म्हणजे पाऊस पहिला आणि त्याच्यानंतर पूर येतो म्हणून त्रिपुरा आणि शेवटी तुमचं लक्षात ठेवायचं ते म्हणजे मिझोराम. सो ह्या 4 राज्यामधला जो शेड्युल्ड एरिया आहे त्याला विशिष्ट बाबींची आवश्यकता होती म्हणून त्याला 5व्या परिशिष्टात न कन्सिडर करता त्याला 6व्या परिशिष्टात कन्सिडर केले. सो 5 आणि 6 हे दोन्ही परिशिष्ट तुम्हाला अनुसूचितसाठी. ठीक आहे, क्लिअर. 6 पर्यंत आलो आपण. आता 7व्या परिशिष्टाकडे येऊया. 7व्या परिशिष्टामध्ये ऍज सच मला काही ट्रिक सापडत नाहीये त्यामुळे 7वं परिशिष्ट तुम्ही असंच लक्षात ठेवा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला लिस्ट दिलेल्या आहेत म्हणजे केंद्र सूची, राज्य सूची, समवर्ती सूची. हे लिस्ट काय प्रकार असतो सगळ्यात पहिलं नोट करा. हे घटनेचं कलम जे आहे ते 246 आहे. तुम्हाला वन लाईन क्वेश्चन येऊ शकतो. 246 कलमानुसार ह्या सूची दिलेल्या आहेत. जेव्हा कायदे बनवायचे असतात, निर्णय घ्यायचे असतात सरकारला, तर आपल्या देशामध्ये संघराज्य प्रणाली आहे आणि जर संघराज्य प्रणाली आपण फॉलो करत असू तर आपण राज्यांना पण काही अधिकार देतो आणि केंद्र स्वतःकडे काही अधिकार ठेवतो. परंतु झालंय असं की आपल्याला आपल्या देशामध्ये फूट नकोय म्हणून आपण काय केलंय, केंद्र सरकारला जास्त स्ट्रॉंग ठेवलेलं आहे आणि राज्य सरकारांना त्यांच्यावरती अवलंबून ठेवलेलं आहे. या पद्धतीला म्हणतात अर्ध संघराज्य पद्धती किंवा वाटाघाटीची संघराज्य पद्धती, क्वासी फेडरालिझम, बार्गेनिंग फेडरालिझम, कोऑपरेटिव्ह फेडरालिझम. हे कोण म्हणलंय ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. जसं की क्वासी फेडरालिझम कोण म्हणलं असेल तर तुम्हाला ते के सीव्हीआर नावाचे तज्ञ म्हणलेले आहेत किंवा बार्गेनिंग फेडरलिझम कोण म्हणले हे जरा व्यवस्थित करून घ्या, हे तुम्हाला जोड्या लावायला येऊ शकतो. आता क्वासी फेडरलिझम मध्ये होतं काय तर आपल्या ज्या लिस्ट असतात त्या लिस्टमध्ये त्यांनी सब्जेक्ट डिवाइड केलेत म्हणजे केंद्र सरकारसाठी कोणते विषय आम्ही देतोय ज्यांच्यावरती ते कायदा करू शकतात, ज्याच्यावरती ते निर्णय घेऊ शकतात, पण राज्य सरकारांना आम्ही कोणते पॉवर देतोय ते लिस्ट नंबर 2 मध्ये टाकले. सो लिस्ट नंबर 1 केंद्र सूची आहे ज्याला तुम्ही सूची नंबर 1 म्हणता, केंद्र सूची म्हणता. इंग्लिशमध्ये त्याला युनियन लिस्ट म्हणायचं. राज्य सूचीला लिस्ट नंबर 2 म्हणायचं आणि त्याला स्टेट लिस्ट इंग्लिश मध्ये म्हणायचं. आणि तिसरी जी लिस्ट आहे तिला म्हणायचं समवर्ती सूची किंवा कनकरंट लिस्ट. पहिल्या लिस्ट मधल्या विषयांवर कायदा करण्याचा काळजीपूर्वक आहे का? पहिल्या लिस्ट मधल्या विषयांवर कायदा करण्याचा अधिकार फक्त केंद्र सरकार. मी फक्त शब्द मुद्दा वापरतोय, फक्त केंद्र सरकारला संसदेच्या माध्यमातून आहे. दुसरी जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये राज्य सरकारला कायदा करण्याचा अधिकार आहे, निर्णय घेण्याचा अधिकार आहे, परंतु मी राज्य सरकारला फक्त शब्द लावत नाहीये का ते थोड्याच वेळात कळेल. आणि तिसरं आहे ते मर्तीस म्हणजे समवर्ती सूची. आता सगळ्यात पहिले इथे एक क्वेश्चन लक्षात ठेवा, समवर्ती सूची कोणत्या देशाचं अनुकरण केलंय आपण विचारतील तर लक्षात ठेवायचं ऑस्ट्रेलियाचं अनुकरण केलंय. आणि ऑस्ट्रेलियाचं अनुकरण आपण जर करत असू तर हा काय प्रकारे समवर्ती सूची होता तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार एका वेळेस त्या सूचीमधल्या विषयांवर कायदे करू शकतो परंतु जर वाद निर्माण झाला तर केंद्र सरकारचा कायदा प्रभावी ठरतो.
दुसरी जी सूची सांगितली तुम्हाला राज्य सूची, त्याच्यामध्ये सुद्धा राज्य सरकारला अधिकार दिले असले तरी केंद्र सरकारला तिथे त्या विषयांवर कायदा करण्याचा अधिकार मिळतो, परंतु अपवादात्मक परिस्थितीत मिळतो. तर हे लक्षात ठेवा, अपवादात्मक परिस्थितीमध्ये तिथे कायदा करता येतो. ठीक आहे. सो केंद्र सरकारला स्वतःला केंद्र सूचीमध्ये जवळपास 98-99 विषय दिलेत, राज्य सूचीमध्ये जवळपास 61 विषय आहेत आणि समवर्ती सूचीमध्ये जवळपास 52 विषय. बऱ्याच वेळा असं होतं की राज्य सूचीमधले विषय समवर्ती सूचीमध्ये ट्रान्सफर केले जातात. तशी एकदा गोष्ट झालेली आहे आणि 42व्या घटना दुरुस्तीने आपण 5 विषय राज्य सूचीतून उचलून समवर्ती सूचीमध्ये टाकले. आता सिम्पल रिझन आहे, याचं काय असं का असं केलं असेल, आपण नॉर्मली पाठ करतो पण विचार करत नाही की हे 5 विषय का शिफ्ट केले असतील. त्याचं सिम्पल रिझन आहे, राज्य सूचीतल्या विषयावर जर केंद्र सरकारला कायदा करायचा असेल तर अपवादात्मक परिस्थितीतच करता येतो. मग त्यापेक्षा काय करायचं, केंद्र सरकार काय करतं, इथले विषय उचलून तिकडे ट्रान्सफर करतं, जेणेकरून समवर्ती सूचीत एकदा एक विषय गेला तर तिथे केंद्र सरकार पण कायदा करू शकतं, राज्य सरकार पण करू शकतं. सो तिथे जास्त प्रॉब्लेम होत नाही. म्हणून 5 विषय हे ट्रान्सफर केलेत 42व्या घटना दुरुस्तीने. तुमचा टास्क आहे, तुम्ही हे 5 विषय कोणते ते बघायचं आणि नोट करून ठेवायचं. 42व्या घटना दुरुस्ती तुम्हाला हे सापडतील. हे परीक्षेला एकदा दोनदा आले, हे रिपीट होईल येणाऱ्या परीक्षांमध्ये, लक्षात ठेवा. आता सूचींबद्दल आपण बोललो. जे विषय ह्या सूचींमध्ये बसत नाहीत त्या विषयांचा उल्लेख रेसिड्युअरी पॉवर म्हणून केलाय. आता नावातच आहे बघा, रेसिड्युअरी पॉवर मराठीत काय म्हणणार, शेष म्हणजे राहिलेले अधिकार, म्हणून त्याला म्हणतात शेष अधिकार. याचा उल्लेख कुठल्या घटनेच्या कलमात केलाय असं विचारतील, 248 कलमामध्ये शेष अधिकारांचा उल्लेख केलेला आहे. ठीक आहे. सो ओव्हरऑल आय होप की तुम्हाला मी 7वी सूची सांगण्यात सक्षम ठरलेलो आहे. आता 7व्या सूचीमध्ये जरी मी ट्रिक सांगितली नसेल, बाकीच्या ट्रिक सांगितल्यामुळे 7वी सूची आपोआपती कव्हर होते. पुढे जाऊया आपण 8व्या परिशिष्टाकडे. ज्यावेळेस आपण येऊ 8व्या परिशिष्टामध्ये तुम्हाला भाषा आढळत. ठीक आहे. आता 8व्या परिशिष्टामध्ये 8 हे आपण ज्यावेळेस लिहितो त्यावेळेस दोनच अक्षर आहेत बघा, 8 आणि भाषाला पण दोनच अक्षर आहेत. त्यामुळे इथे तुम्ही दुसऱ्या परिशिष्टासारखं इथे ट्रिक लावू शकता. 8 आणि भाषा हे दोन्ही सिमिलर आहेत किंवा त्या अक्षरांची संख्या सिमिलर आहे. भाषामध्ये तुम्हाला बरेचसे प्रश्न येण्याची संभावना आहे, त्यामुळे काळजीपूर्वक ऐका आणि नोट करून ठेवा मी जे सांगतोय ते. 8वं परिशिष्ट जे आहे त्याच्यामध्ये सुरुवातीला ज्यावेळेस घटना लागू झाली त्यावेळेस भाषा किती होत्या, तर त्याच्यामध्ये भाषा होत्या 14. ह्या 14 भाषांचं सगळ्यांनी बघून घ्या कुठल्या कुठल्या भाषा होत्या, जसं की मराठी असेल, तेलुगू असेल, कन्नड असेल, मल्याळम असेल, त्या कुठल्या भाषा होत्या त्या पहिले बघा. त्यानंतर या 14 भाषांमध्ये भर पडली आहे वेळोवेळी आणि आता त्या भाषांची संख्या, अधिकृत भाषांची संख्या जवळपास 22 झालेली आहे. तुम्हाला माहिती पाहिजे की 14 भाषांपासून त्या 22 भाषा कशा झाल्या, कारण तिचा प्रश्न येऊ शकतो. सो मी हे सगळं डिटेल सांगणार आहे, तुम्ही जरा नोट डाऊन करून ठेवा त्याला व्यवस्थित किंवा ऐका तरी काळजीपूर्वक पहिल्या वेळेला. ओके. आता ह्या 8वं परिशिष्ट जे आहे भाषा, त्यामध्ये अधिकृत ज्या भाषा दिल्या त्या तुमच्या भारताच्या अधिकृत भाषा आहेत आणि त्या भाषांसंदर्भात तुम्हाला जे काही भाग आहे तो भाग आहे 17वा. सो ज्यावेळेस मी भाग सांगेन त्यावेळेस हे उल्लेख करेल. आता लक्षात ठेवा आपल्या घटनेचा 12वा भाग सुद्धा भाषा संदर्भात आहे. 343 कलमापासून जवळपास 351 कलमांपर्यंत तुम्हाला भाषेचा उल्लेख आहे. आता इथे आपल्याला काय सांगितलंय परिशिष्टामध्ये, आपल्या भारताच्या कोणत्या भाषा पहिल्या होत्या. सो 8वं परिशिष्ट शेवटचं परिशिष्ट होतं सुरुवातीला, त्याच्यामध्ये तुम्हाला जवळपास 14 भाषा होत्या आणि नवीन 8 भाषा ऍड झाल्या. सगळ्यात पहिली भाषा जी ऍड झाली, लक्षात ठेवायचं, त्याच्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागणार. सो घटना दुरुस्ती केली गेली 21वी आणि 1967ला ही 21वी घटना दुरुस्ती केली. आणि कोणती भाषा ऍड केली 15वी, सिंधी भाषा ऍड केली. लक्षात ठेवा सिंधी भाषा ही 15वी भाषा ऍड केली 1967 बाय 21st अमेंडमेंट. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण भाषा ऍड केली, 3 भाषा ऍड केल्या एका वेळेस. तर लक्षात कसं ठेवायचं, कोमने, कोकणी, मणिपुरी, नेपाळी. कोमने, कोकणी, मणिपुरी, नेपाळी, या 3 भाषा ऍड केल्या. म्हणजे तुमची संख्या कशी झाली बघा, 15 होती तुमची सिंधी, 16, 17, 18. सो तुमच्या भाषांची संख्या झाली 18. आणि ही जी ऍड केली ती घटना दुरुस्ती तुमची कुठली होती, तर 71वी घटना दुरुस्ती होती. लक्षात ठेवा 71वी घटना दुरुस्ती, वर्ष होतं 1992. सो हे दोन झाल्यानंतर तुमची भाषांची संख्या आलेली जवळपास कुठपर्यंत, 18 पर्यंत. त्याच्यानंतर पुढे गेलात आणि तुम्ही डायरेक्टली 4 भाषा ऍड केल्या. ठीक आहे. डायरेक्टली 4 भाषा ऍड केल्या. आपल्याकडे बघा डॉक्टरची पदवी असते BAMS. सो लक्षात ठेवायचं BDMS. सो ए ला फक्त डी ने रिप्लेस करा, BDMS. आणि BDMS मध्ये तुम्हाला 4 भाषा ऍड होतात. बी म्हणजे बोडो, डोगरी, मैथिली आणि संताली. ठीक आहे. सो ह्या 4 भाषा ऍड झाल्यामुळे तुमची संख्या 18+4 22 झाली. आणि हे कधी केलं, कुठल्या घटना दुरुस्तीने केलं कसं लक्षात ठेवायचं, सुरुवातीला बघा 21 होती, त्याच्यानंतर 71 होती. या दोघांची जर बेरीज केली तर तुम्हाला तिसरी घटना दुरुस्ती मिळते. 21 आणि 71 किती, 92. ठीक आहे. 92वी घटना दुरुस्ती 2003 ला. सो अशा पद्धतीने तुम्हाला ही ट्रिक वर्क होईल. पहिल्यांदा 1 भाषा ऍड केली सिंधी, नंतर 3 भाषा कोमने ऍड केल्या आणि BDMS. 21वी घटना दुरुस्ती, 71वी घटना दुरुस्ती, 92वी घटना दुरुस्ती. वर्ष होतं 1967, वर्ष होतं 1992, वर्ष आहे 2003.
तर अशा पद्धतीने तुम्ही घटना दुरुस्ती आवर्जून लक्षात ठेवा. अजून एक घटना दुरुस्ती सांगणारी जी 8व्या परिशिष्टा संदर्भात आहे ती म्हणजे 96 घटना दुरुस्ती. याच्याद्वारे भाषा ऍड नाही केली पण अगोदर जी भाषा होती तिचं रूप चेंज केलं. जसं की ती भाषा ओरिया म्हणून ओळखली जायची 14 भाषांपैकी पहिल्या, ओरिजिनल बोललो ना त्या, त्यामध्ये ओरिया नावाची भाषा होती तिला ओडिया केलं गेलं 96 नुसार. तो ही पण लक्षात ठेवा. तुम्हाला याच्यावरती अजून एक पद्धतीचा प्रश्न येईल की कोणकोणत्या घटना दुरुस्त्या ह्या 8व्या परिशिष्टा संदर्भात आहेत, सो तुम्हाला हे सगळं आठवलं पाहिजे. त्यासाठी मी 4 घटना दुरुस्त्या सांगितल्यात, 21, 71, 92 आणि 96. या 4 घटना दुरुस्त्या 8व्या परिशिष्टा संदर्भात आहे. मी ओव्हरऑल पुरेपूर माहिती दिली आहे 8व्या परिशिष्टा संदर्भात. ही माहिती जर व्यवस्थित रिवाइज केली तर तुम्हाला 8व्या परिशिष्टाचा कोणताही प्रश्न चुकणार नाही याची माझी अश्योरिटी. ठीक आहे, क्लिअर. आय होप 8व परिशिष्ट कव्हर झाले. इथून पुढचे जे 4 परिशिष्ट आहेत ते 4 परिशिष्ट आपण नव्याने ऍड केलेत, ते जुनी परिशिष्ट नाही आहेत, ती नवीन ऍड झाली आहेत. कारण घटना लागू झाली तेव्हा 8च परिशिष्ट होती, नंतर ती 4 ऍड होऊन टोटल आता 12 झाले. यात सगळ्यात पहिले मी तुम्हाला कव्हर करेल 11 आणि 12 परिशिष्ट, विच इज इझी टू रिमेंबर. त्यामध्ये 11 आणि 12 परिशिष्ट बोललो की दोघांना एकाच वेळेस करायचं. 11व परिशिष्ट ग्रामीण पंचायत राज संदर्भात आहे आणि 12व परिशिष्ट हे शहरी भागातलं पंचायत राज संदर्भात आहे. त्यामुळे तुम्ही दोन जर बघितले तर पहिले ग्रामीण भागातलं घ्यायचं आणि नंतर शहरी भागातलं घ्यायचं. 11 आणि 12 परिशिष्ट अनुक्रमे 73 आणि 74व्या घटना दुरुस्तीने ऍड झाले. सो सिंपल आहे, 73 नुसार 11 ऍड झालं आणि 74 नुसार 12 ऍड झालं. दोघे पण घटना दुरुस्त्या 1992 लाच झालेल्या आहेत. काही फॅक्ट सांगतोय ते खूप नोट करून ठेवा, महत्वाचे आहेत. 1992 लाच झालेत परंतु लागू झाल्यात वेगवेगळ्या डेटला. 73वी घटना दुरुस्ती लागू झाली आहे 24 एप्रिल 1993 ला. 74वी घटना दुरुस्ती लागू झाली आहे 1 जून 1993 ला. 24 एप्रिलला पहिल्यांदा घटना दुरुस्ती लागू झाल्यामुळे तो दिवस पंचायत राज दिन म्हणून पण साजरा केला जातो. ठीक आहे, सो हे दोन्ही फॅक्ट सांगितले ते लिहून ठेवा. पुढचा फॅक्ट त्याच्यात सांगतो, 11व्या परिशिष्टामध्ये तुम्हाला काय दिलंय. 11व्या परिशिष्टात तुम्हाला दिले की ग्रामीण पंचायत बॉडीज ज्या असतात, म्हणजे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, या बॉडीज ज्या आहेत त्यांनी त्यांना कोणते विषय वाटून दिलेले. जसं आठवते मी 7व्या परिशिष्टात बोललो लिस्ट 1 केंद्र सूचीसाठी, लिस्ट 2 राज्य सूचीसाठी त्यांना जे विषय दिलेले, तसे मग जिल्हा पातळीवरती तुम्ही ग्रामीण पंचायत राजला कोणते विषय दिलेत. जसे की तुमचं असतं ना ते जत्रा असतात किंवा तुमचा पाणी पुरवठा असतो किंवा शिक्षण असतं, या सगळ्या गोष्टी ग्रामीण भागात सुद्धा दिलेल्या आहेत विषयांच्या रूपात. मग हे किती विषय दिलेत सगळ्यांनी नोट करा, 29 सब्जेक्ट दिलेले आहेत, 29 विषय दिलेत. आणि 29 विषय प्रॉपर नंबर लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न येतात. सो 29 विषय आहेत. पुढे जाऊन काय करायचं, तुम्ही एक्स्ट्रा स्टेप माझ्या व्हिडिओ पाहिल्यानंतर हे 29 विषय एकदा गो थ्रू करा, म्हणजे बघा, फक्त पाठ करू नका, बघा. तुम्हाला असं जाणवेल की त्याच्यातले जवळपास 20-25 विषय तुमच्या असेच लक्षात राहणार आहेत, कारण ते सगळे विषय ग्रामीण एन्व्हायरमेंटशी रिलेटेड आहेत. तुम्हाला ते इझिली रिलेट करता येतील. पण जे असे विषय आहेत ना की जे तुम्हाला वाटतंय ग्रामीण संदर्भात थोडे हटके आहेत ते फक्त नोट करून ठेवा. तुम्हाला परीक्षेला हल्ली ट्रेंड आलाय, तुम्हाला विचारतात 11व्या परिशिष्टात कोणते विषय आहेत किंवा नाही आहेत, मग इथे थोडी गडबड होते आणि हा प्रश्न सगळ्यांना येणार नाहीये. तुम्हाला जर हा प्रश्न अटेम्प्ट झाला तुम्ही बऱ्यापैकी कट ऑफच्या रेंजमध्ये येत आहे असं समजायचं. तसंच तुम्हाला 11व्या परिशिष्टात अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची की 11व परिशिष्ट कुठल्या कलमासंदर्भात आहे. तर कलम लक्षात ठेवा 243G. कसं लक्षात ठेवायचं, जी फॉर जीनियस, जीनियस आहेत म्हणून तर हे पॉवर दिलेत सगळे 29 विषय पंचायतला, त्यामुळे 243G हे लक्षात ठेवायचं, जी फॉर जीनियस. ठीक आहे, तसंच तुम्हाला 12व परिशिष्ट सुद्धा आहे. 12व परिशिष्टामध्ये 18 विषय आहेत, 18. ठीक आहे, 18 विषयामध्ये शहराच्या संदर्भातले विषय आहेत ते पण एकदा बघून ठेवा. आणि याच्या संदर्भातलं कलम आहे 243W. कसं लक्षात ठेवायचं, डब्ल्यू पॉवर मध्ये डब्ल्यू पण आहे आणि याच्यात पण डब्ल्यू आहे, सो 243W. हे जेवढे फॅक्ट्स मी सांगितले 11-12व्या परिशिष्टात सगळेच्या सगळे परीक्षेला येऊन गेलेत आणि पुढे पण येणार, त्यामुळे लक्षात ठेवा, हे नोट करा, रिवाईज करा, परीक्षेला फायदा होईल. आता राहिले 2च परिशिष्ट आपल्याकडे, 10व आणि 9व. मी पहिलं 10व घेईन कारण ते तुमच्यासाठी करंट मध्ये खूप चर्चेत होतं. 8व गेल्या वर्षीचा जून महिना ज्यावेळेस 77 झालं, 77मध्ये तुम्हाला बघायला मिळालं की आपल्या इथे काही बंडखोर आमदार होते जे दुसऱ्या पक्षामध्ये किंवा दुसरी सत्ता बनवण्यासाठी ते फितूर झाले आणि तेव्हा आपल्याला खरा शब्द कळायला लागला की अँटी डिफेक्शन काय असतं, पक्षांतर बंदी काय असते. सो 10व परिशिष्ट जे आहे ते पक्षांतर बंदी संदर्भात आहे, हे आवर्जून लक्षात ठेवा कारण तुम्हाला ते खूप जास्त करंटमध्ये चर्चेला गेलंय आणि तुम्हाला परीक्षेला येण्याची संभावना आहे. याच्यासाठी घटना दुरुस्ती कोणती आहे लक्षात ठेवायचं, कारण नवीन ऍड झाले ना परिशिष्ट. सो घटना दुरुस्ती कोणती आहे, तर घटना दुरुस्ती आहे घटना दुरुस्ती 52 1985 राजीव गांधींच्या काळात झाली आहे. याच्यात काय सांगितलंय पक्षांतर मध्ये, जर एखादा व्यक्ती स्वतःचा पक्ष सोडत असेल किंवा स्वतःच्या पक्षाच्या आदेशाविरुद्ध काम करत असेल तर तो पक्षांतर केलंय त्याने असं समजलं जातं, त्या व्यक्तीला त्याचं सदस्यत्व रद्द करता येतं. हे सदस्यत्व रद्द करण्याचा अधिकार कोणाला आहे, तो ज्या सभागृहाचा सदस्य आहे त्या सभागृहाच्या अध्यक्षांना, म्हणजे जर तो लोकसभेचा असेल तर स्पीकर, राज्यसभेचा असेल तर चेअरमॅन, संविधानसभा विधान परिषदेच्या बाबतीत. सो ही गोष्ट लक्षात ठेवा, अँटी डिफेक्शन या पक्षांतर बंदी संदर्भात ह्या गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टी तुम्हाला
दहाव्या परिशिष्टात दिलेले आहे. ठीक आहे, क्लियर. त्याच्यानंतर येऊया शेवटच्या परिशिष्टाकडे, ते म्हणजे नवव परिशिष्ट. नवव परिशिष्ट कशा संदर्भात आहे, तर नवव परिशिष्ट खूप वेळा तुम्ही मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे या गोष्टींचा ज्यावेळेस उपयोग करता त्यावेळेस तुम्हाला बघायला मिळतं. काय आहे नवव परिशिष्ट? बघा, सरकार बऱ्याच वेळा वेगवेगळे कायदे करतं. हे वेगवेगळे कायदे जे आहेत ते कायदे योग्य आहेत की अयोग्य हे ठरवायचा अधिकार ज्युडिशियरीला म्हणजे न्यायपालिकेला आहे. न्यायपालिका त्यांचं जे तत्व आहे ते वापरतं, ज्याला म्हणतात न्यायिक पुनर्विलोकन, ज्युडिशियल रिव्ह्यू, आणि त्याच्याद्वारे सरकारने केलेले कायदे अयोग्य सुद्धा ठरवू शकतं. परंतु सरकारला तो कायदा पाहिजेच असेल, हवाच असेल, लागूच करायचा असेल, आणि ज्युडिशियरी जर का त्या कायद्याला रद्द करणार असेल, तर मग सरकारकडे पर्याय कोणता राहतो? तर सरकार काय करतं, नवव परिशिष्ट ऍड करतं. नवव परिशिष्ट हे पहिल्या घटना दुरुस्तीने ऍड केलंय, इम्पॉर्टंट आहे. पहिली घटना दुरुस्तीद्वारे नवव परिशिष्ट ऍड झालंय आणि नवव्या परिशिष्टाला असं सांगण्यात आलं की जो कायदा नवव्या परिशिष्टात टाकला जाईल तो कायदा इम्यून होईल, संरक्षण प्राप्त होईल त्याला, कोणतीही न्यायपालिका त्याला रद्द करू शकणार नाहीये. ठीक आहे, त्यामुळे जे कायदे नवव्या परिशिष्टात जाणार ते कायदे न्यायपालिकेला नल अँड वर्ड किंवा रद्द करता येणार नाही. क्लिअर तुम्हाला हे? याच्यात मुख्यतः कुठले कायदे? जमीन सुधारणा कायदे, लँड रिफॉर्म ऍक्ट, टेनन्सी ऍक्ट, कुळ कायदे, हे सगळं इथं आहे. इंटरेस्टिंगली 1973 ला केशवानंद भारती खटला आला आणि केशवानंद भारती खटल्यामध्ये न्यायालय म्हणालं, म्हणजे सर्वोच्च न्यायालय म्हणालं की सुप्रीम कोर्टचं किंवा न्यायपालिकेचं ज्युडिशियल रिव्ह्यू नावाचं जे तत्व आहे ते मूलभूत संरचना आहे, बेसिक स्ट्रक्चर भाग आहे. आणि जर तुम्ही आम्हाला बोलताय की आम्ही एखादी गोष्ट तपासणी करायची नाही नव्या परिशिष्टात टाकलं तर ते चालू देणार नाही आम्ही, कारण ज्युडिशियल रिव्ह्यू आमचं मूलभूत स्ट्रक्चरचा भाग आहे घटनेचा. आम्ही ते वापरणार आणि कुठलाही कायदा आम्ही तपासणार, इवन इफ तो कायदा नव्या परिशिष्टात टाकला तरी. परंतु न्यायालयाने थोडी पॅसिव्ह भूमिका घेतली. 1973 ला जर हा खटलाचा जजमेंट येते तर त्यांनी सांगितलं की याच्या अगोदर जे कायदे तुम्ही नव्या परिशिष्टात टाकलेत ते आम्ही चेक करणार नाही, याच्या पुढचे कायदे आम्ही त्याच्यामध्ये चेक करणार. त्यामुळे इथून पुढे कुठलाही कायदा जरी नव्या परिशिष्टात केला तरी न्यायपालिका त्याला चेक करू शकते. तुम्ही आठवत असेल तर बघा, मराठा आरक्षणच्या संदर्भात ही बाब झालेली. काही व्यक्ती म्हणत होते की मराठा आरक्षणचा कायदा नव्या परिशिष्टात का नाही टाकत आहे, तर नवव्या परिशिष्टात जरी आता हा कायदा टाकला असता तरी पण तो कायदा न्यायपालिकेकडून तपासला गेला असता, त्यामुळे तो प्रोटेक्टेड राहिला नसता. ठीक आहे, या बाबी लक्षात ठेवा. शेवटची बाब याच्यात ऍड करेन मी परिशिष्टांच्या व्हिडिओमध्ये, ती म्हणजे धव परिशिष्ट अगोदर कुठल्या राज्याला दिलेलं. सो मी तुम्हाला हे टास्क देतो, तुम्ही ते करायचं आणि मला कॉमेंटमध्ये कळवा की धव परिशिष्ट जे आहे ते आता अँटी डिफेक्शनला दिलंय 1985 ला, पण त्या अगोदर ते वेगळ्या कुठल्या तरी कारणासाठी वेगळीच तरतूद त्याच्यामध्ये दिलेली. तर तुम्हाला जर त्याचं उत्तर सापडलं तर मला ते कळवा, ती कुठली घटना दुरुस्ती होती, कुठल्या घटना दुरुस्तीद्वारे कोणत्या तरतुदीसाठी धव परिशिष्ट अगोदर वापरलेलं नंतर ते का रद्द केलं, ह्याचं मला तुम्ही कमेंट मध्ये कळवायचंय. ठीक आहे, सो सगळ्यांनी व्हिडिओ जर ज्यांनी बघितलाय त्यांना हे नक्कीच प्रश्न शेवटी दिलेला आहे मी, आणि त्यामुळे तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर शोधा. नक्कीच परीक्षेसाठी महत्वाचं आहे, मी उगीच नाही दिलेलं आहे. सो याचं उत्तर तुम्हाला सापडलं तर मला तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. मला कॉमेंट बॉक्समध्ये जितकी उत्तरं येतील याचा अर्थ माझा व्हिडिओ तुम्ही कम्प्लीट बघितलाय हे मला कळेल. सो ओव्हरऑल आपण खूप फ्रुटफुल व्हिडिओ बनवलाय. या व्हिडिओमधून तुम्हाला प्रत्येक परीक्षेच्या मुख्य प्री कुठल्याही स्टेजवरती खूप जास्त प्रश्न क्वालिटीचे आढळतील. सो परिशिष्टावरती आपण जो व्हिडिओ बनवलाय तो आय होप की तुम्हाला आवडला असेल. नसला आवडला असेल तर डिसलाईक करा, आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा असेल तर नक्कीच पोहोचवा, शेअर करू शकता. मला काही रिफॉर्म सुचवायचे असतील तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सुचवा. असेच आपण व्हिडिओ सिरीजमध्ये भेटू. आपण एक भाग घटनेचे भाग जे आहे त्याच्यावरती एक सिरीज बनवू किंवा त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवू आणि त्या व्हिडिओमधून तुम्हाला अशाच पद्धतीचं लेक्चर मिळेल. ठीक आहे, सो आपण थांबूया. खूप आभार तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. पण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद, गुड नाईट.